आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी HPN मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आताची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय। उजनी धरणाच्या वरच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे। तसंच पुणे जिल्ह्यातील घाट माथ्यावर अतिवृष्टी होत आहे। सध्या उजनी धरणात मोठ्या प्रमाणावर पाणी येत आहे। यामुळे उजनी धरणातील पूर नियंत्रणासाठी उजनी धरण सांडव्यातून भीमा नदी पात्रात 1,20,000 क्युसेकनं पाणी सोडण्यात आलेले आहे। वीर धरणातून नीरा नदीमध्ये 5,000 क्युसेक इतका विसर्ग चालू आहे। हा विसर्ग पुढे भीमा नदीत नीरा नरसिंगपूर इथं येऊन मिळतो। सध्या नीरा नरसिंगपूर इथं 2,55,000 क्युसेक इतका विसर्गानं भीमा नदीमध्ये पाणी चालू आहे। पंढरपूर इथं 2,87,000 क्युसेक इतका विसर्ग चालू आहे। नीरा नदीत पाणी व उजनी धरणातून सोडण्यात येणारं पाणी हे दोन्हीही एकत्रित येऊन नीरा नरसिंगपूरच्या खालील भागातील पंढरपूरमध्ये भीमा नदीतील विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होऊन 3,50,000 क्युसेक पर्यंत विसर्ग होऊ शकतो, असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय। तसंच भीमा नदी काठावरील गावांना पुरांचा तडाखा बसण्याची शक्यता आहे। भीमा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय। आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण बघतोय। उजनीचे अपडेट्स व पावसाच्या बातम्या पाहण्यासाठी HPN मराठीला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा।